नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप खास असणार आहे, खूप सरप्राईज आहे तुमच्यासाठी. शेवटपर्यंत तुम्हाला हा ब्लॉग बघायचा आहे, तेव्हा समजणार आहे की ह्यामध्ये सरप्राईज काय आहे. तर आता मी तयार झालेली आहे. तरी बघा, परी आणि खुशी पण तयार झालीस. परी, हॅलो. हाय. तर आपण आता जातोय ना कुठेतरी. यांना सांगायचं नाहीये कोणाला, ओके? सिक्रेट सिक्रेट. तर इथं बघा, आमच्या बॅगा तयार आहेत. आम्ही तयार झालो आहोत कुठेतरी जायला, पण ते अजून आम्हाला तुम्हाला सांगणार नाही. या ब्लॉगच्या शेवटी तुम्हाला कळणार की आम्ही कुठे जाणार आहे. डेस्टिनेशन खूप लाँग आहे. तर आमचं डेस्टिनेशन खूप लांब आहे. सो तुम्ही नक्की पहा हा व्हिडिओ आणि कुठे स्किप करू नका. खूप मजा येणार आहे, धमाल येणार आहे या ब्लॉगमध्ये. परी, इथं ना परी आणि परीचे पप्पा त्यांच्या मित्राची वाट पाहत होते, कारण त्यांचा मित्रच आम्हाला स्टेशनपर्यंत सोडायला येणार होता. आणि ही एक्साइटमेंट खूप होती. मी देवाच्या पाया पडले आणि आम्ही दरवाजाला कुलूप लावून आम्ही निघालो. त्यांचा मित्र आलेला होता, त्याच्या गाडीमध्ये बसलो आणि त्यांनी आम्ही स्टेशनची वाट धरली आम्हाला सोडायला. मंडळी, तुम्हाला सांगू का, जेव्हा आम्ही 5-6 महिन्यांनी गावी जातो, कारण जम्मू ते कोकण हे डिस्टन्स खूप लांब आहे. त्यामुळे काय होतं की एवढे लांब सारखं सारखं महिन्या महिन्याला सुट्टी भेटणं आणि जाणं खूप कठीण आहे. त्यासाठी आम्ही 4-5 महिन्यांनी जातो. पण कोकणची जी ओढ आहे आपल्या गावची, कोकण असो किंवा कोणाचं गावही असो कुठलंही, पण प्रत्येक माणसांना जेव्हा आपण 5-6 महिन्यांनी गावी जातो तेव्हा एक्साइटमेंट खूप असते. कारण आपल्याला आपल्या मातीशी, आपल्या माणसांशी भेटायचं असतं आणि त्यांच्याशी खूप मनसोक्त गप्पा मारायच्या असतात. तसंच काहीतरी आमचं झालं. आम्हाला म्हणजे 8 दिवस आधी झोप पण लागत नव्हती. कधी तो दिवस उजळतोय आणि कधी आम्ही ट्रेनमध्ये बसतोय आणि आम्ही गावी जातोय. तर हेच होतं सिक्रेट, जे मी तुम्हाला सांगणार होती, की आम्ही आता गावी चाललोय. पण डेस्टिनेशन खूप लांब आहे. आधी आम्ही मुंबईला जाणार आहोत. मुंबईवरून आम्ही मग कोकणला जाणार आहोत. असं हे डेस्टिनेशन होतं. तर मुलं पण खूप खुश होती. मुलांनी तर काय खायचं, काय नको, हे सगळं काही आपल्या बॅगमध्ये घेतलेलं. मुलांना खूप आनंद झालेला, की आपण आता जाणार आहोत. हॅलो. आणि सगळ्यात आनंद म्हणजे त्यांना आपल्या मावशीला भेटायचा झालेला, कारण आम्ही मुंबईत हा थांबणार हा हा होतो 2 दिवस. त्यामुळे मावशी म्हणतात ना, मावशी सगळ्यांची जवळची असते. सो ओके, तसंच ठीक ठीक. काहीतरी होतं, की मावशी खूप जवळची. तर त्यांना खूप एक्साइटमेंट झाली होती, की मावशींना भेटायला. सो स्टेशनवर आम्ही थांबलो. परीला आणि खुशीला काहीच असं हे होत नव्हतं, कधी ट्रेन येणार, कधी ट्रेन येणार, असंच झालेलं. त्यामुळे ट्रेनमध्ये एकदा बसलो आणि मुलांना आपापल्या जागेवर सेट केलो आणि आमची जम्मूवरून ट्रेन मुंबईला जायला निघाली. खूप भारी वाटलं. देवाला नमस्कार केला, की थँक्यू सो मच, आम्हाला व्यवस्थित जागा बसायला भेटली, झोपायला भेटलं आणि हा सफर व्यवस्थित चांगला होऊ दे असं देवाला सांगितलं. थोड्या वेळाने दुपार झालेली. त्यानंतर मी टिफिनमध्ये चपात्या, पनीरची भाजी, रायता आणि आलूची भाजी म्हणजे बटाट्याची सुकी भाजी अशी घेतलेली. त्यानंतर आम्ही चौघांनीही खाली बसून जेवलो आणि थोड्या वेळाने म्हटलं आराम करावा. ते हे साईडला मी दाखवते, ते 4-5 पोरगे आले आणि खूप गडबड होती. मग मी दुसरी सीट चेंज केली आणि तिकडे झोपायला गेली आणि माझ्या सीटवर माझे मिस्टर झोपले. तर असं एक एक डुलकी काढली. काढता काढता काय झालं माहितीये, जसं 1:15-2 भाजायला आले तसे चाय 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 असं काय काय चालू होतं. आणि जसं जसं डोळा लागत होता तसंच तेच चाय चाय चाय, समोसे समोसे समोसे. तुमच्या बाबतीत असंच होतंय का? मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आम्ही डायरेक्ट हा व्ह्यू दाखवते, तो सकाळचा आहे. तेलाच्या चुलीत येते आमच्या तिकडे काही जाऊच्यात. टेन्शन घेऊ नको. हा बघा, एका स्टेशनवरती मला हा आपला तिरंगा फडकताना दिसलेला डौलानी. खरंच मला हे खूप भारी वाटलं. म्हणजे जेव्हा आपण प्रवासात कंटाळतो तेव्हा असं एक दृश्य असतं, ज्याने आपला थकवा पूर्ण निघून जातो. तसंच काही माझ्यासोबतही झालं. खूप भारी वाटलं. आणि मी हे खुशीला पण दाखवलं, की बघ खुशी, आपला तिरंगा कसा मानाने फडकतोय स्टेशनवरती. स्टार्ट.
स्वीट होती है ये भी क्या देखो ए नदी देखो बेटा नदी ये देखो नदी वाह इसी मच्छर नगर में आगे गई उसमें आगे की वो वैसे ने चलो चल कहाँ पे है आम्ही पोचलो बघा मुंबई. अजून डेस्टिनेशन कम्प्लीट झालेली नाही. पुढचं ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला जोडले रवा. कोकणची प्रीती. बाय बाय. तुका खडपिंग बिल्डिंग दिसली ना मग मला सांग. मुंबई में पहुंचा हूँ मुंबई में रुकूंगा 2 दिन मुंबई वाली मुंबई कसं हाँ थोड़ा आगे से लेफ्ट है अरे इकडे ब्लॉग आहे. तुझ्या बहिणीक शांत अरे कायदा मुंबईवाल्या रिक्षा मेल्यान माझे मानेवर घातल्यान रिक्षा ह्या. तर मंडळी मी बहिणीकडे पोचलं असे आणि बहिणीने आणि भाऊजींनी आणलेली मासे हे बघा बघू शकता तुम्ही. मस्त पैकी फिश फ्राय केलेले असत, पापलेट सुरमई आणि या साईडला असत हे प्रॉन्स. त्याची आम्ही ग्रेव्ही करतलो आता आणि बहीण फ्राय करता आणि तांदळाचे भाकरे या साईड तो ठेवलेलो असा बघा. तर खूप दिवसांनी 6 महिन्यांनी मासे खाऊ गवतली होता. लय हॅपी असेल मी. चला उद्याचा प्लॅन काय असणार आहे तो तुम्हाला नक्कीच समजेल पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहत राहा कोकणची प्रीतिया. धन्यवाद.